यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई आणि मराठी विज्ञान परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने मार्च 2016 पासून आपण विज्ञान गंगा ही व्याख्यानमाला सुरू केली आणि त्या मालेतलं हे आजचं 6वं पुष्प आहे। याच्यापूर्वी आपण संजय धुरंधर, डॉक्टर अनिल काकोडकर, डॉक्टर रंजन केळकर, डॉक्टर नवल गुण, प्रोफेसर पंडित अशा 5 जणांची व्याख्यानं केली। आजचं हे 6वं व्याख्यान आहे डॉक्टर मानसी राजाध्यक्ष यांचं आणि रसायनशास्त्राच्या संदर्भामध्ये हे भाषण आहे। रसायनशास्त्रामध्ये सुद्धा डावं उजवं काय आहे हा एक नवीन विषय आहे आणि ह्या विषयाबद्दल आपण फारसं आजपर्यंत ऐकलं नाही, परंतु रसायनातील काही रेणूंची त्याच रसायनाच्या इतर रेणूंच्या तुलनेत उलटी रचना जर असेल तर त्या रेणूंचे गुणधर्म अगदी वेगळे असतात आणि त्या वेगळेपणामुळे त्याचा विपरीत परिणाम आपल्यावरती होऊ शकतो, किती विपरीत होईल घातक सुद्धा होऊ शकतो। हे काय प्रकरण आहे सगळं हे आज आपण डॉक्टर मानसी राजाध्यक्ष यांच्याकडनं ऐकणार आहोत। मानसी राजाध्यक्षांचं काही शिक्षण ह्याच परिसरामध्ये इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये झालेलं आहे, तिथून त्यांनी MSc आणि PhD केलं, आणखी न्यूक्लिअर केमिस्ट्रीमध्ये त्यांची PhD आहे। त्यानंतर त्या रुपारेल कॉलेजमध्ये शिकवत होत्या, तिथं त्यांनी BRCच्या मदतीने एक न्यूक्लिअर केमिस्ट्रीची लॅबोरेटरीसुद्धा सुरू केली, चालवली ती काही वर्ष। त्याच्यानंतर त्यांनी ती नोकरी सोडून दिली आणि मराठी विज्ञान परिषदेच्या खुल्या मैदानामध्ये जे काही शिक्षण चालतं त्याला आपण कितपत पुरे पडतो, इतरांची काय गरज आहे, आणि हे करताना मग कॉलेज किंवा विद्यापीठ ह्या स्तरावरनं जाता खाली जावं, शालेय शिक्षणामध्ये आपल्याला काय करता येईल ह्याच्याकडे त्यांनी लक्ष पुरवायला सुरुवात केली। मराठी विज्ञान परिषदेच्या त्या कार्यभाव होत्या काही वर्ष, त्यावेळेला त्यांनी अनेक उपक्रम सुरू केले। त्याच्यामधला एक महत्त्वाचा उपक्रम असा सांगता येईल की विज्ञान संकल्पना, म्हणजे आपण पाठ्यपुस्तकामध्ये सगळ्या प्रकारच्या तत्त्वज्ञानाचा असो, गणिताचा असो किंवा इतिहासाचा असो, काही संकल्पना असतात त्याच्यामध्ये आणि या संकल्पनांच्या व्याख्या किंवा त्याच्याबद्दलची माहिती ही दोन ओळींमध्ये फक्त पाठ्यपुस्तकातनं दिलेली असते आणि ती शिक्षक वाचून दाखवतात, फार क्वचित त्याच्याबद्दल अधिक काही विवरण करतात, मुलं ती घोकतात आणि परीक्षेमध्ये लिहून मार्क मिळवतात। पुस्तक लिहिणाऱ्यांनी काही लिहिलेलं असतात त्या व्याख्या, पालकांना दिसतं की आपल्या मुलाला मार्क मिळाले म्हणजे समजलं, आणि दरम्यानच्या काळात काही झालेलं नसतं, ते वाचून लिहिलेलं असतं फक्त। आणि ह्या संकल्पना आपल्याला पुढे नोकरीमध्ये सातत्याने लागतात, सगळा इमला जो आहे तो ह्या संकल्पनांवर आहे, तर त्या कशा अधिक चांगल्या पद्धतीने समजून देता येतील, विज्ञानाचा विचार केला तर त्या समजून सांगणं, त्याच्यावर आधारित काही प्रयोग मुलांना स्वतः करायला देणं, त्याच्यावर काही प्रकल्प करायला देणं, निसर्गात जाऊन काही बघणं, काही फिल्म्स असतील तर त्या दाखवणं, असा त्याचा फार मोठा परिसर आहे आणि तो सगळा मराठी विज्ञान परिषद गेली 10 वर्ष करत आली आहे। त्याची मूळ संकल्पना ही मानसी राजाध्यक्ष आणि आता गेली काही वर्ष त्यांनी एक नवीनच शिक्षण संस्था स्वतः सुरू केली, त्याचं नाव कन्सेप्ट अनलिमिटेड, मला वाटतं मानसी अनलिमिटेड असं आपण त्याला म्हणूया, आणि त्याच्यामध्ये कम्प्युटरच्या साह्याने कसं शिक्षण देत आहे, अगदी पहिलीपासून इयत्ता घेतल्या तर त्यांना 10वीपर्यंत काय काय लागतं, सिलेबसमध्ये काय, सिलेबसच्या बाहेर जाऊन त्यांना काय सांगितलं म्हणजे विषय अधिक समजेल, प्रयोग कसे करता येतील, हे ऑनलाईन शिक्षण कसं देत आहे, हे मुंबईमध्ये जरी केंद्र असलं तर देखील संपूर्ण महाराष्ट्रातल्या मुलांना याचा फायदा कसा देत आहे, अशा नाना प्रकारे ते त्या प्रयत्न करतायत। त्यांचं एक उपकेंद्र सिंधुदुर्गमध्ये सुद्धा कणकवलेलं आहे, तिथे त्या जात असतात, तिथल्या मुलांना शिक्षकांना प्रशिक्षित करत असतात। असं शिक्षणामध्ये रमलेलं एक व्यक्तिमत्व आज या ठिकाणी आलेलं आहे, बघूया आपण त्या काय सांगतात, त्या सुरुवातीला त्यांचा आपण सत्कार करूया। प्रतिष्ठानचे सरचिटणीस श्री शरद काळे त्यांना पुष्पगुच्छ देतील।
fascinated, thrilled. Whenever I come across, whenever I see any phenomena, खूप मजा येते. कारण का तर एखादी गोष्ट घडण्यामागचं जेव्हा फंडामेंटल सायन्स कळतं, बेसिक कन्सेप्ट ऑफ सायन्स समजतो, जेव्हा मी तो वाचते, जेव्हा मी तो बघते, जेव्हा मी तो डिस्कस करते, इट्स रिअली फॅसिनेटिंग. अँड फॉर्च्युनेटली आय एम ब्लेस्ड विथ द पीपल अराउंड मी हू कीप मी ऑलवेज ऑन माय टोज. मला ते नेहमी इन्क्विझिटिव्ह ठेवतात, नेहमी फॅसिनेटेड ठेवतात ह्या सगळ्या फील्डमध्ये. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आय लव्ह टू शेअर. मला जे काय थोडस समजतं, मला जे काय आवडतं, भावतं, जे मनाच्या आतपर्यंत जातं, ते मला शेअर करायला आवडतं. आणि ह्या शेअर करण्याच्या हौसेपायी कधी कधी जे माझं अभ्यासाचं फील्ड नाही, द फील्ड ऑफ सायन्स टू विच आय डोंट बिलॉंग, ते पण मी कुठेतरी समजून घेते, तेही शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि असंच एकदा काही एक वर्षापूर्वी, म्हणजे मी जेव्हा ग्रॅज्युएशन नव्हते, बीएससी करत होते रुईया कॉलेजमध्ये, आणि दॅट टाइम आय केम अक्रॉस वन पार्टी प्रॅक्टिकल. ते प्रॅक्टिकल तेव्हा मी केलं, इथे काही यंगस्टर्स आहेत, ते कदाचित बीएससी बॅकग्राऊंडचे असतील किंवा तुमच्यापैकी काहीने केलं असेल. आपण जेव्हा एखादं प्रॅक्टिकल करतो तेव्हा कधीतरी ते करायचं म्हणून करतो, ते पुढे आपल्याला काय फार कळतं किंवा त्यावेळेला फार कळतं अशातला भाग नाही. पण ओव्हर अ पिरियड ऑफ दीज इयर्स आय लर्न्ड काय, वॉट एव्हर वी सी, वॉट एव्हर वी एक्सपिरियन्स इज ऑल जिग्सॉ पझल, कधी कुठे काय उपयोगी पडेल सांगता येत नाही. तर तेव्हा जे मी प्रॅक्टिकल केलं ते तेव्हाच केलं, तेवढ्या पुरतं जर्नल मध्ये राहिलं, टीचरनी सही केली, झालं. कित्येक वर्ष लोटली, कित्येक वर्षांनंतर ज्या विषयाबद्दल आज मी बोलणार आहे त्याच्याबद्दलच्या प्रॅक्टिकल बद्दल मी बोलते, तर ह्या प्रॅक्टिकल नंतर कित्येक वर्षांनंतर आता एक 2-3 वर्षापूर्वी माझी एक मैत्रीण पूर्णिमा म्हणून ती एक दिवाळी अंक चालवते, आणि ती मला असं म्हणाली की माझ्या या वर्षीच्या दिवाळी अंकाची थीम आहे डावी बाजू. तर तू विज्ञानाबद्दल लिहितेस, तर तू विज्ञानातली डावी बाजू असं काही लिहू शकशील का? आणि दिस वॉज रिअली सरप्राइझिंग सब्जेक्ट की विज्ञानामध्ये डावं उजवं असं काही नसतं. पण आय सेड दॅट ओके, जस्ट लेट मी थिंक फॉर अ मिनिट, अँड देन आय सडनली रिमेंबर दोज प्रॅक्टिकल्स जी मी रुईयात असताना केली होती, की असं काहीतरी असतं, केमिकल्स आर ऑल्सो लेफ्ट अँड राईट केमिकल्स असतात वाटतं. आणि देन आय सेड ओके आय राईट, आणि मग ते छोटंसं आर्टिकल होतं ते मी लिहिलं. त्याच्यानंतर मी मगाशी म्हणतो तसं आय एम ब्लेस्ड विथ द पीपल अराउंड मी, जो जो कीप मी ऑन माय टोज, जे मला अभ्यास करायला होतात त्यातलेच एक इथे आणखीन एक आहे डॉक्टर राजू चिटणीस. त्यांनी मला सांगितलं की तू पुन्हा एकदा आर्टिकल लिहायचंयस आणि आता डिटेलमध्ये लिहायचंयस, आणि आय ॲक्सेप्टेड अँड देन सर ओके. आणि त्यानिमित्ताने पुन्हा हा सगळा विषय ढवळून निघाला जो आज मी तुमच्या सर्वांच्यावर शेअर करणार आहे. आणि ते आर्टिकल लिहिताना जी काय मला मजा आली, जे काय मला मजेशीर वाटलं, एकदा आम्ही ह्याच मराठी यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये सपा यशपालांचं भाषण ठेवलं होतं, आणि तेव्हा यशपाल सरांना जेव्हा मी इथे रूममध्ये भेटायला गेले, आणि यशपाल सरांना म्हटलं की सर असं लहान मुलांच्या बरोबर काम करताना असं काही डिस्कशन घ्या, त्या सर म्हणाले की शिक्षा वो होती जिसमे मजा आता आहे, जेव्हा मजा येते तेव्हाच तुम्ही काहीतरी शिकता, किंवा जेव्हा तुम्ही काहीतरी खरंच शिकता तेव्हा तुम्हाला मजा येते. तर ही जी काय मजा सगळी या प्रोसेसची होती ती मी आज तुम्हाला सर्वांच्या शेअर करणार आहे. ही जी मजा मला तुमच्या सगळ्यांच्या शेअर करायला मिळते ती काळे सरांच्या मुळे, त्याच्यामुळे मी काळे सरांचे सर्वप्रथम खूप मनापासून आभार मानते, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या मॅनेजमेंटचे आभार मानते. आणि ह्या सगळ्या गोष्टी इन्स्ट्रुमेंटल आहेत मराठी विज्ञान परिषदेचे ज्येष्ठ कार्यवाह अपाम देशपांडे इथे आलेले आहेत, आणि त्यांनी हे मला भाषण तू करावंच असं म्हटलं, त्यांनी नेहमीच असं मला काही ना काही गोष्टी सतत प्रोत्साहन दिलेले आहे. जी व्हेंचर्स मी करण्याचा प्रयत्न केला ही ऑलवेज सपोर्टेड आहे. सो आय थँक ऑल ऑफ यू अँड देन लेट मी डिस्कस द टॉपिक. ॲज आय से, सायन्स इज अ झिग्सॉ पझल, इट्स अ झिग्सॉ. टुडे वी आर गोइंग टू सी सिरीज ऑफ झिग्सॉ, this zigzags which I came across while studying this particular topic.
शिवाजीने बोलता आलं पाहिजे. सायन्स पॉप्युलरायझेशन ज्याला म्हणतात ते सतत घडलं पाहिजे. त्याच्यामुळे इन केस ऑफ इमर्जन्सी मी तशीही बोलली, पण विशेषतः या आजच्या टॉपिकसाठी आपल्याला चित्र बघण्याची गरज आहे. थँक्यू व्हेरी मच. तर आज आपण बोलणार आहोत सिमिलरिटी दॅट मेक्स द डिफरन्स. आणि मी म्हटलं तसं की आपण बेसिक सॉसच्या सिरीज बद्दल बोलणार आहोत. त्यातलं पहिलं गोष्ट अशी आहे, मॉर्निंग सिकनेस इज व्हेरी कॉमन ड्यूरिंग प्रेग्नन्सी. आय ऑलवेज कीप टेलिंग माय स्टुडंट्स द सायन्स एव्हरीवेअर अक्रॉस द ग्लोब इज सेम. H2O इज ऑलवेज H2O, वेदर इट इज फ्रॉम रिव्हर गंगा ऑर वेदर इट इज फ्रॉम रिव्हर अमेझॉन. अमेरिकेत आहे म्हणून ती काय H3O होत नाही, आणि भारतात आहे म्हणून ती काय H2O2 होत नाही. सिमिलरली दिस सम ऑफ द सिम्पटम्स आर कॉमन ऑल अक्रॉस द ग्लोब. सो मॉर्निंग सिकनेस ड्यूरिंग प्रेग्नन्सी इज व्हेरी व्हेरी कॉमन. And women get really irritated, they become so uncomfortable with this particular problem. In 1960, it so happened that in West Germany, one well-known pharmaceutical company, their research and development department, rare development department, they khup abhyas karun ek aushad shodh, morning sickness varti atyanta prabhavi asa aushad. Thalidomide. असं त्या औषधाचं ना अतिशय इफेक्टिव्ह आणि म्हणून अतिशय पॉप्युलर झालं. बायकांना प्रचंड आवडलं, हे घेतलं की इतकं बरं वाटायचं, त्या कामाला जाऊ शकायच्या. सो इट बिकेम व्हेरी पॉप्युलर. सो फॉर दॅट पर्टिक्युलर इयर, दॅट पर्टिक्युलर पिरियड, मेनी ऑफ दोज वुमन कन्झ्युम दिस थॅलिडोमाइड. आणि त्याला काही फार जनरल प्रिस्क्रिप्शन वगैरेची पण गरज नव्हती. And after a few months, what happened is this. These were the consequences of that particular medicine. Mulashi janmala ali, tenche limbs sagayanche affected jhale, that whole generation. And immediately, by seeing those results, ki ha particular kaalatla sagya baikana hi ashi mula jhali hai. So they searched a lot what exactly must be the reason, and they came to know ki he thalidomide hecha mule zalela asnar. Immediately thalidomide market madna kadun ghetla gela, tyachyavarti ban anla gela, ani investigation kela gela, tyachyamadhe asa kalla ki 50% baikana ha problem, tyancha mulana ha problem zala hota, ani javal javal ya 50% sarva baikani thalidomide consume kelele hote. मग काय असं झालं, मग उरलेल्या 50% ही थॅलिडोमाइड ज्यांनी घेतलं होतं त्यांना हा प्रॉब्लेम आला नाही, 50% वाल्या बायकांना आला. एक्झॅक्टली काय घडलं ह्याचा शोध सुरू झाला, ज्या शोधाबद्दल आपण आज बोलणार. मी म्हटलं तसं एक जिक्सॉ पझल आहे, जिक्सॉ पझलचा हा एक पहिला भाग आहे. आपण जिक्सॉ पझलच्या दुसऱ्या पार्टकडे जाऊया, पुढच्या पार्टकडे जाऊया. फेमस सायंटिस्ट लुई पाश्चर. लुई पाश्चर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण शाळेत असताना पण नाव ऐकलंय. पाश्चरायझेशन ही त्याची प्रोसेस, पाश्चराइज्ड अमूल बटर आपण खातो. तर हा हे लुई पाश्चरचं जे काम होतं, ही वॉज वर्किंग ऑन मायक्रोबायोलॉजी सॉर्ट ऑफ. आणि मुख्य म्हणजे त्यांनी एक काम असंही केलं की ग्रेप्स पासून वाईन तयार करण्याची जी प्रोसेस आहे त्याचा ते अभ्यास करत होते, त्याचा लुई पाश्चर अभ्यास करत होते. आणि हा अभ्यास करत असताना ग्रेप कंटेन्स लॉट ऑफ टार्टरिक ऍसिड, म्हणजे सायट्रस फ्रूट मध्ये जसं सायट्रिक ऍसिड असतं, मलिक ऍसिड असतं, तर ग्रेप्स मध्ये टार्टरिक ऍसिड मोठ्या प्रमाणावर असत. आणि हे टार्टरिक ऍसिड ह्याच एका क्षारामध्ये रूपांतर होतं.
सोडियम टार्टरेट मध्ये रूपांतर होतं. सो लुई पाश्चर वॉज स्टडिंग दिस सोडियम पोटॅशियम टार्टरेट सोडियम अमोनियम टार्टरेट ह्या सगळ्याचा ते अभ्यास करत होते. आणि वन फाईन डे जेव्हा त्यांनी ते लॅबोरेटरीमध्ये टार्टरेट बनवलं, टार्टरेटचे असे सुंदर क्रिस्टल्स पाश्चर बघत होते आणि ते बघता बघता त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे काहीतरी ह्याच्यात वेगळं आहे. काय वेगळं आहे? लुई पाश्चरना ह्या सगळ्यांनी भेटल्या नव्हत्या. म्हणजे आपण एकदा वाटेल की हे काय मध्ये चाललं, तर हे चुकून आलेली स्लाइड नाहीये. लुई पाश्चर ना ह्यांना भेटायला गेले होते. लुई पाश्चरचे लक्षात काय आलं हे बघण्यासाठी आपल्या लक्षात ह्या चित्रामधलं काय येतं हे आपण बघणार आहोत. राणी मुखर्जी त्याच्याकडे फार लक्ष देऊ नका, आपण ह्या सर्व चित्रांकडे बघणार. त्यातलं एक चित्र एक काहीतरी वेगळा फरक बाकीच्यांच्या पेक्षा आहे आणि तो काय फरक आहे याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. किंवा लक्षात आलं का? हा सांग, येस, काय फरक आहे? एक सटल डिफरन्स त्याच्यामध्ये आहे. दॅट्स वाय आपण म्हणतोय की सिमिलॅरिटी दॅट मेक्स द डिफरन्स. So they are similar, they are all beautiful women, but there is a slight difference. ekine ehi dagine he vegle khatte tasa mulu nako kiwa ekine goyat dhune khatte ekine ka khatte apan basic question baddal bolna. So Louis Pasteur observed similarity and differences. This is different because ulta hai. साडीचा पदर उलटा आहे. तर इथे लेफ्ट आणि राईट, लेफ्ट खांद्यावरनं पदर आहे, राईट खांद्यावरनं पदर आहे. आणि तसेच काहीसे क्रिस्टल लुई पाश्चरने बघितले की एवढ्या सगळ्या क्रिस्टल्स मध्ये एक दोन काही क्रिस्टल्स हे उलटे होते. पण असं असल्यानंतर एखादा सर्वसामान्य माणूस विचार करेल की असतील त्याच्यात काय आहे. पण लुई पाश्चर सायंटिस्ट, दे ऑलवेज गो बाय, त्यांना काहीतरी वेगळं दिसतं की मग हे नक्की काय आहे. जे रुल्सना धरून होत नाही, जे नियमांना धरून होत नाही, त्याच्याविषयी जास्त विचार करणं हा इन्क्विझिटिव्हनेस ज्यांच्याकडे असतो त्यांना सायंटिस्ट म्हणतात असं आपण म्हणू शकतो. तर हे जे काही लुई पाश्चरच्या लक्षात आलं की जे क्रिस्टल्स डिफरंट, सो सोडियम अमोनियम टार्टरेट ह्याचे क्रिस्टल्स लेफ्ट आणि राईट असतील का, की काय एक्झॅक्टली झालं हे ते पाहत होते. इज इट अ सेम केमिकल विथ अ डिफरंट लुक ऑर इट इज ऑल टुगेदर डिफरंट केमिकल? वेगळंच आहे का, हे का तेच रसायन आहे, त्याच्या काही बाजू वेगळ्या आहेत? अशा सगळ्याच्या वरती विचार चालू झाला. दिस वॉज अ सॉर्ट ऑफ अ सोडियम अमोनियम टार्टरेट क्रिस्टल, काही उलटे होते. मग असंही वाटलं की सेम केमिकल डिफरंट अपिअरन्स मध्ये आहे की कशामुळे हे घडलं असेल. तेव्हा लुई पाश्चर हे जेमतेम 25-26 वर्षाचे होते, एस्टॅब्लिश झाले नव्हते, त्याच्यामुळे कुठलंही विधान धाडसाने पटकन मांडण्यासाठी जो काही एक सायंटिस्ट म्हणून छप्पा असावा लागतो तो त्यांच्याकडे नव्हता. तरी त्यांच्या लक्षात येत होतं की हे काहीतरी वेगळं आहे, हे एकच क्रिस्टल दोन रॅकमध्ये एका डाव्या खांद्यावरून आणि एका उजव्या खांद्यावरून घेतल्यासारखं की काय नक्की घडतंय. आणि म्हणून त्यांनी रेफरन्सिंग केलं, खूप साऱ्या गोष्टी वाचायला सुरुवात केली, खूप सारे रेफरन्सेस पाहिले आणि त्यांच्या असं लक्षात आलं की मिशेल लिश नावाच्या एका सायंटिस्टने ह्याच्याबद्दल मेन्शन केलेलं होतं आणि जिया बायो ह्या नावाच्या एका सायंटिस्टने ह्याच्यावरती काम केलेलं होतं. मग हे नेमकं नक्की काय काम होत ते समजून घेण्याच्या आधी सिमिलॅरिटी मेकिंग द डिफरन्सेस इन द स्टोरी. सो इथे वेगळं काहीतरी घडत होतं. आतापर्यंत आपण थोडासा केमिस्ट्रीचा पार्ट पाहिला. आता आप्पा म्हणाले होते की रसायनशास्त्रामध्ये आपण बोलतोय, आपण आज सर्वच गोष्टींबद्दल बोलणार आहोत. आता आपण थोडंसं फिजिक्सकडे वळणार आहोत, कारण कुठलंही शास्त्र हे असं रसायन पदार्थ विज्ञान आणि बायोलॉजी असं असत नाही. आता वेगळं आणखीन काय घडलेलं होतं, तर लाईट
पार्टिकल लाइट जो एनर्जी आहे ती लाइट एनर्जी त्या काळापर्यंत म्हणजे 1800 सालाच्या शेवटपर्यंत लाइट हे पार्टिकल फॉर्म मध्ये आहे की ड्युअल नेचर मध्ये आहे याच्याबद्दल चर्चा झालेली होती. आणि असं मानलं गेलं त्या काळी स्ट्रॉंगली की इट इज अ पार्टिकल नेचर, म्हणजे ते पार्टिकल नेचर मध्ये त्याच्या आधी तो वेव आहे असं समजलं जात होतं, पण इथे मात्र तो पार्टिकल आहे असं समजलं गेलं. आणि मग हे पार्टिकल अशा पद्धतीने पुढे पुढे जातं. आणि दुसरी एक थिअरी होती की ती वेव नेचरची होती. आणि जिहा बायो ही वॉज व्हेरी मच इंटरेस्टेड इन प्रूविंग की नाही ह्याचं पार्टिकल नेचर आहे की वेव नेचर आहे याच्या विषयी त्याच्या मनात एक ठाम विषय होते. आणि ते मांडण्यासाठी त्यांनी ह्या टार्टरेट वरती काम करायला सुरुवात केली होती. ज्या टार्टरेट बद्दल आपण आता बोलत होतो त्या टार्टरेटच्या क्रिस्टलवरती त्याने काम करायला सुरुवात केली होती. आणि तेव्हा बायोनी केलेले एक्सपेरिमेंट हे जेव्हा आपल्या बायोनी केलेले एक्सपेरिमेंट हे जेव्हा आपल्या लुई पाश्चरच्या लक्षात आले तेव्हा लुई पाश्चरने त्यांना आमंत्रित केलं आणि म्हणाले की आपण दोघं मिळून ह्या आता एक्सपेरिमेंट नेमकी कशा पद्धतीने होतोय ते पाहूया. मला जरा पाणी घेऊ कमी. असं म्हटलं जात होतं की लाईटला एकच काहीतरी करावं लागेल, एक तर ते पार्टिकल सारखा असेल किंवा तो वेव्ह असेल. इथे या विषयाची तज्ज्ञ मंडळी समोर बसलेली आहे त्याच्यामुळे याच्याविषयी मी फार डिटेलमध्ये बोलत नाही, ना माझा तो विषय आहे. आणि त्याच्यामुळे ह्याचा काहीतरी एकच नेमकं असावं असं गृहित धरून ह्याच्यावरती काम केलं गेलं. आणि मग असं मानलं गेलं की हा जेव्हा लाईट एखाद्या माध्यमातन नेला आणि तो जर एका प्लेन मध्ये आणला तर तो आयदर एका बाजूला वळतो किंवा दुसऱ्या बाजूला वळतो. ह्याचं एक आपण प्रात्यक्षिक करून बघणार आहोत. मी एक 2 मिनिटं तुमची घेते आणि इथे एकदा प्रात्यक्षिकचं एक हे मांडते. प्लेन मध्ये बाहेर पडतो तर त्याला पोलराइज लाईट असं म्हणतात. आणि हा पोलराइज लाईट जेव्हा एखाद्या रसायनातन पाठवला जातो त्या रसायनाच्या गुणधर्मानुसार तो वळतो, तो आयदर असा वळतो म्हणजे घड्याळ्याच्या काट्याच्या दिशेने किंवा तो असा वळतो घड्याळ्याच्या विरुद्ध काट्याच्या दिशेने. तर ह्याच्यावरती अवलंबून ते रसायन शोधता येतं. मग ह्याला क्लॉकवाईज रोटेशन असं आपण म्हणू आणि ह्याला अँटी क्लॉकवाईज रोटेशन असं म्हणू. तर हा एक्सपेरिमेंट त्याच्यामध्ये सो दिस इज प्लेन पोलराइज लाईट, आयदर इट विल गो क्लॉकवाईज ऑर अँटी क्लॉकवाईज. सो बायो आणि पाश्चर ह्यांनी मिळून असं बघण्याचा एक प्रयत्न केला की हे जे काही टार्टारेट आहे तयार झालेलं आणि याच्यामध्ये उलट सुलटी आपल्याला क्रिस्टल्स दिसत आहेत तर हे पूर्णपणे वेगवेगळी केमिकल्स आहेत का, तेच केमिकल आहे, त्याचे केमिकल म्हणजे रासायनिक गुणधर्म काय आहेत, त्याचं भौतिक गुणधर्म काय आहेत, हे सगळं अभ्यासताना त्यांनी एक प्रयत्न करून बघितला की जेव्हा हा हे जे काही लाईट टार्टारेट जे काही सोल्युशन केलं त्याच्यामधनं लाईट जाताना नेमकं त्याचं काय होतं. तर हे जे 2 प्रकारचे क्रिस्टल होते त्याची सोल्युशन बनवून ते वेगळे वेगळे केले गेले आणि ते वेगळे वेगळे करून त्याच्यातनं जेव्हा प्लेन पोलराइज लाईट पाठवला गेला तेव्हा त्याला एक असा आश्चर्याचा आनंदाचा धक्का बसला की
एका भागातनं जाताना तो डावीकडे वळला तर दुसऱ्या भागातनं जाताना तो उजवीकडे वळला, म्हणजे ही दोन रसायनांमध्ये काहीतरी फरक नक्की होता. तर हा तो प्रयोग त्यांनी केला आणि ह्या प्रयोगामुळेच असंही म्हटलं जातं नंतर पुढे मागे. ऍक्च्युली त्यावेळेला भयंकर वादावादी होती की लाईटला नक्की ड्युअलिझम, म्हणजे तो पार्टिकल नेचर आहे का वेव्ह नेचर आहे का काय आहे, दोन्ही कसं एकच असू शकतं वगैरे. पण कालांतराने म्हणजे ह्या बायोच्या एक्सपेरिमेंट नंतर काही कालावधी नंतर हे प्रूव्ह पण झालं की वेव म्हणजे लाईटला दोन्ही असतं, तो वेव्ह पण असतो आणि तो पार्टिकल पण असतो. पण टिल देन बायोचा हा एक्सपेरिमेंट त्याला हे सांगून गेला की तो प्रूव्ह करायला गेला होता की लाईटचा नेचर काय आहे, पण त्या भानगडीमध्ये ही जी सॉल्ट्स आहेत ती वेगळी वेगळी रोटेट होणारी असू शकतात, त्याच्यातनं लाईट जाताना तो उजवीकडे किंवा डावीकडे वळू शकतो, त्याच्यामुळे ही कंपाऊंड जी बनलेली आहे तीच वेगळ्या प्रकारच्या. हाच एक नवीन शोध लोकांच्या समोर आला होता. मग हे जे प्लेन पोलराइज लाईट आहेत, बायो आणि पाश्चर यांनी बसून ते सगळे सेपरेट केले डायरेक्ट, त्याच्यातनं लाईट पाठवले, एकदा तो राईटला वळला एकदा तो लेफ्टला वळला, म्हणजे ही दोन कंपाऊंड मध्ये काहीतरी मुळामध्ये फरक आहे हे त्यांच्या लक्षात आलं. हा मुळामध्ये फरक कशामुळे असावा, एकच कंपाऊंड दोन बाजूला वळलेला आहे की ही दोन वेगवेगळी कंपाऊंड आहे. जर तुम्हाला चेंज म्हणून विद्यावलन इथे दिसते, विद्यावलन बिबटो तशी तर तशी आहे कारण तिचं ते इन्वर्जन पिक्चरच आपण तिथे करून घेतलेलं आहे. पण जेव्हा केमिकल असत, समजा लॅक्टिक ऍसिड हे उदाहरण मी इथे घेतलंय, ह्याचं जर तुम्ही बघितलं तर मध्ये हा जो काही कार्बन असा आयटम आहे, पहिल्या कार्बनची उजव्या बाजूला ओ एच आहे, डाव्या बाजूला हायड्रोजन आहे, वरती सीओ एच आहे, खाली सी एच थ्री आहे. उजव्या बाजूचं तिकडचं जे आहे त्याला वरती सीओ एच आहे, डाव्या बाजूला ओ एच आहे, उजव्या बाजूला एच आहे, खाली सी एच थ्री. ही तशी बघायला गेली तर दिसणारी दोन सारखी कंपाऊंड आहेत, पण जर मध्ये आरसा धरला तर ती मिरर इमेजेस असण्यासारखी आहे. आणि मिरर इमेजेस असल्यामुळे जर ती एकावर एक अशी मांडली गेली तर मात्र ती वेगळी आहेत, कारण एकाच्या डाव्या बाजूला व्हायचे तर एकाच्या उजव्या बाजूला व्हायचे. आणि मग ह्याच्यामुळे काय मोठा फरक पडतो, ह्याच्यामुळे काही फरक पडतो का की फक्त नुसतं लाईटच एका बाजूला किंवा दुसऱ्या बाजूला रोटेट होतो, बाकी काही मोठा फरक पडत नाही, नेमकं काय याच्यामध्ये सांगलं जातो, याच्यावरती एक्सपेरिमेंट सुरू झाले. याच्यावरती खूप सारे एक्सपेरिमेंट केले गेले आणि नंतर असं लक्षात आलं की ही सिमिलॅरिटी आहे पण त्याच्यामुळे मोठा फरक पडतो. जशी जुळी भावंड असावी आणि जुळ्या भावंडांच्या मध्ये जशा काही सिमिलॅरिटीज आणि काही फरक असावेत तशा प्रकारचं काहीतरी हे ह्या कंपाऊंड मध्ये घडत असावं, त्याच्यावर एक मोठा अभ्यास सुरू झाला. आणि मग या अभ्यासामध्ये असं लक्षात आलं की इथे जी मिरर कंपाऊंड दाखवली गेली ते मला हा चालतोय. सो हे जे कंपाऊंड आहे ह्याचा हा मिरर इमेज आहे. आणि जेव्हा प्लेन पोलराइज लाईट ह्यातनं जातो तेव्हा एका अंशातनं जेवढ्या वळतो, समजा तो उजवीकडे वळतो, तर तोच लाईट जर ह्या कंपाऊंड मधनं पाठवला तर मात्र तो तेवढ्याच अंशातून पण डावीकडे वळतो. आता हा लाईट वळण्याचा जो काही भाग आहे हा हळूहळू लक्षात यायला लागला, म्हणजे एका कंपाऊंडचे एकसारखे दोन प्रकारचे भाग असू शकतात हे लक्षात यायला लागलं. आणि नेमकं तेच थॅलिडोमाइड साठी घडलं होतं. थॅलिडोमाइड इथून जिथून आपण आपल्या गोष्टीला सुरुवात केली की थॅलिडोमाइड प्रेग्नन्सीमध्ये घेतलं गेलं होतं मॉर्निंग सिकनेस कमी करण्यासाठी, तर काही थॅलिडोमाइड हे उजव्या प्रकारचं तर खाली काही थॅलिडोमाइड हे डाव्या प्रकारचं होतं अशा पद्धतीने. आणि मग त्याने काय मोठा आपल्या शरीरात गेल्यामुळे फरक पडला, काय झालं त्याच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये ह्या दोन वेगवेगळ्या कंपाऊंडचं ह्युमन बॉडीशी काय नातं आहे. मग एका बाजूला आपल्याला कळते की थॅलिडोमाइड मॉर्निंग सिकनेस साठी वापरलं गेलं, दुसऱ्या बाजूला आपल्याला असं एक लक्षात आलं की डावी आणि उजवी कंपाऊंड असतात, तिसऱ्या बाजूला आपल्याला असं कळलं की जेव्हा त्याच्यातनं प्रकाश किरण जातात तेव्हा ते डावीकडे किंवा उजवीकडे वळतात. पण प्रकाश किरण डावीकडे आणि उजवीकडे वळल्यामुळे आपल्या आयुष्याला काय मोठा फरक पडतो असा आपल्या एक मनात प्रश्न येऊ शकतो. आणि म्हणूनच हे एक उदाहरण आहे, ह्याची काही हे एकमेकांची जुळी भावंड जरी नसली तरी सेरल्स आणि पल्सेस मध्ये ग्लुकोज आहे आणि फ्रुट्स मध्ये फ्रुक्टोज. हे ग्लुकोज आणि फ्रुक्टोज ही ह्यातला काही पोर्शन डावीकडे वळवतात तर काही उजवीकडे वळवतात आणि त्याच्यामुळे त्यांचे गुणधर्म जेव्हा ते शरीरात आपण घेतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये जे काही त्यांचे परिणाम होतात
ते पूर्णतः त्या संबंधातले जे परिणाम असतात ते वेगळे होतात. अर्थात व्हिटॅमिन्स मिनरल्स वगैरे ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या तर आलायला, पण त्यांच्या डाव्या आणि उजव्या असल्यामुळे खूप मोठा फरक पडतो. हाऊ डू केमिकल रिॲक्शन टेक्स प्लेस इन साईड द बॉडी, आपल्या बॉडीच्या आतमध्ये, शरीराच्या आतमध्ये ह्या डावे उजवेपणामुळे नेमकं काय घडतं आपण ह्याच्यासाठी व्हिडिओ बघणार आहोत. आपण व्हिडिओ बघूया आणि मग मी ह्याच्याविषयी बोलते. Much too slowly to be useful in a cell. In order to speed up chemical reactions, cells make special proteins called enzymes. An enzymatic reaction begins when a specific compound binds to an area on the enzyme called the active site. The compound that binds is called the enzyme's substrate. Notice the shape of the substrate and the active site. They fit each other like a lock and key. In general, each enzyme's active site can fit only one kind of substrate, and so can speed up only one kind of reaction. When a substrate binds to the active site, an enzyme-substrate complex is formed. A slight change in the shape of the substrate weakens a chemical bond. This weak bond is easily broken, splitting the substrate into two pieces. The pieces, now referred to as products, detach from the enzyme. In enzymatic reactions, only the substrate is changed. The enzyme itself is unaffected by the reaction. After the products leave the active site, the enzyme is free to speed up another reaction. Here's an example of a chemical reaction. One large compound is broken into two smaller compounds. This reaction takes place much too slowly to be useful in a cell. In order to speed up chemical... So, asha prakare je enzymes astat, samprerak astat, ti kaam karat astat. आणि त्याला जे समोरून मॅच होतं त्याच्यामध्ये, तो एखादा आपला हँडग्लोव्ह असावा आणि त्याच्यामध्ये आपण हात घातल्यानंतर तो मॅच व्हावा, तशा प्रकारे हे रिॲक्शन केली जाते. आणि ह्या सगळ्यावरतीच अवलंबून जेव्हा डेक्स्ट्रो किंवा लिओ उलटी सुलटी जेव्हा डावी किंवा उजवी रसायन असतात जे आपण म्हटली, ती सगळी डाव्याला तशीच फिट होतात असं नाही. आणि जेव्हा फिट होतात त्याच्याप्रमाणे ते काम केलं जातं. आपण आता म्हटलं तसं, मग ही जी रसायनं आहेत ज्यांना एकसारखी आरशात बघितल्यासारखी त्यांची प्रतिमा, अशा प्रकारचे दोन कंपाऊंड आहेत, त्याने काय मोठा फरक पडतो? इथे माझ्याकडे एक कंपाऊंड आहे, हे एक कंपाऊंड आहे, हे जर समजा आरशात बघितलं तर सेम दिसणार आहे, पण असंही बघायला गेलं ते कसेही समोरासमोरून कुठूनही आले तरी ते एकसारखेच आहेत, कारण त्याच्या चारही बाजूला सारखेच रेणू अटॅच झालेले. पण त्याच्याऐवजी जर आपण अशा प्रकारचा कंपाऊंड पाहिलं की ज्याला चार वेगवेगळे रेणू अटॅच झालेले आहेत, चार वेगवेगळे ग्रुप अटॅच झालेले आहेत, आणि त्याच्या समोर जर आपण बघितलं तर ही जर त्याची मिरर इमेज असेल तर काही करून हे जर ह्याच्या समोर ठेवलं तर ते त्याला मॅचच होणार नाही. तर अशा प्रकारची जी आहे ह्याला ती डेक्स्ट्रो आणि लिओ कंपाऊंड म्हणतात, की जी बाकी सर्व सारखंच सारखेच रेणू सारखेच जे काही संयोग जे काही मूलद्रव्य ज्याच्यापासून बनलेले ते सर्व सारखं आहे, पण फक्त त्यांचे मिरर इमेजेस एकमेकांना मॅच होत नाही. आणि म्हणून अशा प्रकारचं रसायन हे कशी केमिकल रिॲक्शन होते, तर एखादा कॅटलाइज आहे, एखादी गोष्ट आहे जी ही रिॲक्शन घडायला मदत करणार आहे, त्याच्यावरती जाऊन समजा हा स्थिर झाला
रेणू आहे हा जाऊन इथे स्थिर झाला आणि मग त्याची जी काही रिएक्शन होईल ती होईल. त्याच्या पुढे जे काही त्याचे घडणारे रासायनिक अभिक्रिया ती घडेल आणि हा याच्यावरती बरोबर बसलेला आहे. पण समजा तसाच सारखा रेणू पण तो तिथे बसण्याचा प्रयत्न करायला लागला तर तो तिथे मॅचच होणार नाही आणि म्हणून मग असा न मॅच झालेला रेणू हा विविध प्रकारचे इतर जे काही परिणाम आहेत तो दर्शवू शकतो ज्याचा जसा थायरॉइडच्या बाबतीत घडलेलं होतं. रेणू तोच होता, त्याचं ओरिएंटेशन उलट होतं, तो उलट्या बाजूनी समोर आला आणि म्हणून त्याचा कुठेही न जुळता त्याचे विपरीत परिणाम व्हायला लागले. हे ही जेव्हा अशा प्रकारची औषधं घेतली जातात, आता असं लक्षात आलेलं आहे की जवळजवळ सर्व मूलद्रव्य सर्व संयुगांमध्ये असे डावे आणि उजवी भाग असलेली रसायनं असतात. मग त्याच्या तीन पॉसिबिलिटीज आहेत. एक काय पॉसिबिलिटी आहे तर जो भाग वापरात येईल डाव्या उजव्या पैकी, कारण आपण जे घेतो ते कधी कधी बऱ्याचशा मिक्सचर असतं, जेव्हा तयार केलं जातं तेव्हा डावे आणि उजवे दोन्ही एकत्र, जसं आपण म्हटलं की त्याने अमोनियम टार्टरेटचे क्रिस्टल तयार केले त्याचे काही डावे होते आणि काही उजवे क्रिस्टल होते, फक्त त्याला त्याचे आकार बघून आश्चर्य वाटलं आणि म्हणून त्याने त्याच्यावरती हा सगळा काम सुरू केलं. पण अशा प्रकारचे जेव्हा डावे किंवा उजवे रेणू असतात त्याच्यामध्ये एक होऊ शकतं की एक काम करायला ऍबसॉर्ब होईल आणि दुसरं तसंच निघून जाईल, त्याचा काहीच परिणाम होणार नाही. दुसरी गोष्ट थायरॉइड सारखा होऊ शकतो की एक ऍबसॉर्ब होईल पण दुसरा घातक ठरू शकेल की जो नको ते परिणाम घडवू शकेल. आणि तिसरं असं असू शकतं, एक पॉसिबिलिटी अशीही आहे की हे तिसरं जेव्हा गमतीची आयब्युप्रोफेन नावाचं एक औषध आहे, आयब्युप्रोफेन आपल्या सर्वांना माहिती आहे परिचयाचं, आयब्युप्रोफेनच्या बाबतीत असं म्हटलं जातं की जेव्हा ते आपल्या शरीरात आपण घेतो तेव्हा त्यातला जो 50% त्याला डेक्स्ट्रो आणि दिवो कंपाऊंड असं म्हणतात, उजवी आणि डावी रसायने, त्यातला जो डावा भाग आहे तो समजा आपल्या कामाचा आहे तर उजव्या उरलेल्या उजव्या भागातल्या पैकी 50% 25% पण डाव्या भागामध्ये कन्वर्ट होतो. म्हणजे डावा भाग जर उपयोगी पडणार असेल तर उरलेल्या उजव्या भागामधलं जे काही आपण औषध घेत असतो त्याच्यातलाही 25% भाग कन्वर्ट होतो, म्हणजे त्या औषधाचा जवळजवळ 75% भाग आपल्याला उपयोगी पडतो, उरलेला 25% भाग आपण सोडून देतो. कितीतरी वेळा आपल्या डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन देतात 5 मिलीग्रॅमची गोळी असेल, 5 मिलीग्रॅमच्या गोळीपैकी डावे आणि उजवी जर मिक्सचर असेल आणि त्यातलं जर उजवं मिक्सचर कामाचं नाही डावंच उपयोगाचं असं जर असेल तर त्या 5 मिलीग्रॅमपैकी फक्त 2 किंवा 3 मिलीग्रॅमच आपल्या उपयोगाचं असतं आणि उरलेलं 2 मिलीग्रॅम आपल्या उपयोगाचंच नसतं, जे एकतर निरुपद्रवी असेल शरीरातून टाकून दिलं जातं. आयब्युप्रोफेन सारखी काही औषधं ते उरलेल्या भागाचंही 50% कन्वर्ट करतात, उरलेला भाग सोडून देतात, किंवा काही औषधं थायरॉइड सारखी औषधं जी जो उरलेला भाग आहे त्याचे विपरीत परिणाम घडवून आणू शकतात. तर हा सगळा जो व्याप सुरू झाला होता तो एक थायरॉइडच्या औषधामुळे जिथून आपण आपल्या गोष्टीला सुरुवात केली होती. मग असा प्रश्न मनात येतो की ही जी काही डावी उजवी रसायनं आहेत त्यांचे केमिकल बरेचसे रासायनिक गुणधर्म सारखे असू शकतील पण बरेचसे वेगळी असू शकतील, कारण त्यांची जी लोकेशन आहेत त्यांच्या ज्या जागा आहेत त्या वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, त्याच्यामुळे ते ज्या पद्धतीने रिॲक्ट होतात त्याच्यात फरक असू शकेल. त्यांच्या गुणधर्मांमध्ये रंगरूपांमध्ये जसा क्रिस्टल उलटा होता, आपण ह्याने बघितलेला क्रिस्टल जसा उलटा होता तसा क्रिस्टल उलटा असू शकेल, त्यापैकी कोणतीही घटना घडू शकेल. मग ह्या तीन पॉसिबिलिटीज मध्ये असं आहे का की ह्यांना सेपरेट करता येतं की नाही, ते इतके सिमिलर असतात पण तरीही ते डिफरंट असतात, त्यांच्यामध्ये सिमिलॅरिटी असती तरीही ते सेपरेट करता येतात आणि ते सेपरेट करण्याचे बरेच मार्ग आहेत. ज्याच्यामधला एक मार्ग असा आहे की आपल्याला आता कळलं की ते एका ह्याच्यामध्ये बसतात एखाद्या ह्याच्यामध्ये. मी ते उदाहरण दाखवते, हँड ग्लोव्ह आहे समजा, तो एन्झाईम आहे ज्याच्यामध्ये ते फिट होणार आहे, जे काही आपण औषध घेतोय ते त्याच्या त्या आपण मगाशी फिल्म बघितली त्याच्या त्या ऍक्टिव्ह साईटमधून फिट होणार आहे. एकदा ऍक्टिव्ह साईटला फिट झालं की त्याच्या केमिकल रिॲक्शन सुरू होणार आहे. तर एक अशी पण पॉसिबिलिटी आहे की समजा सगळे असेच ग्लोव्ह लावले आणि त्याच्यामधनं पाठवताना जे केमिकल आपलं पाठवतो जे ह्या ग्लोव्हमध्ये फिट होईल जो मॉलिक्युल तेच त्या मॉलिक्युल त्या ग्लोव्हमध्ये जाईल, जो फिट होणार नाही तो पुढे निघून जाईल. सो अशा प्रकारे त्याचं सेपरेशन पण करता येतात आणि अशा सेपरेशनच्या मेथड्समधनं सेपरेट ड्रग्स करून ती आता दिली जातात. जेव्हा जेव्हा ज्या ज्या काही गोष्टी आपल्याला
आपल्या डे टू डे लाईफ मध्ये सुद्धा अशा कितीतरी उदाहरणं आपल्याकडे आहेत. तर ह्या सगळ्या सेपरेशन प्रोसिजर्स फार मनोरंजक आहेत जर तुम्ही वाचायला गेलात तर. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की सिमिलॅरिटीज इतक्या असूनही त्याच्यात एक दोन भागांचा जो डिफरन्स आहे तो डिफरन्स आयुष्याला घातकही ठरू शकतो, उपयोगीही पडू शकतो. आता कित्येक वेळा हे मूलद्रव्यांचे हे रसायनांचे गुणधर्म कळल्यामुळे त्याचा चांगल्या कामासाठीही उपयोग करून घेतला जाऊ शकतो. असे अनेक पैलू म्हणजे डेक्स्ट्रॉन लिओ कंपाऊंड किंवा आपण आज ज्या विषयावरती बोलतो लेफ्ट अँड राईट कंपाऊंड ह्याच्यावरती गेले 100 वर्ष प्रचंड काम झालेले आहे. आता तर जवळजवळ हा दैनंदिन जीवनातला रोजचा भाग आहे. राजू मला वाटतं जवळजवळ सगळी परवा पण आपण बोललो होतो ते औषधं जी घेतली जातात त्याच्यामध्ये डेक्स्ट्रॉन लिओ हा एक मोठ्या प्रमाणामध्ये औषधांच्या बाबतीत हा एक खूप मोठा भाग असतो. आपण जेव्हा मेडिकल शॉपमध्ये जातो एखादं औषध विकत घेतो तेव्हा त्याच्या बॉक्सवरती डी किंवा एल असं लिहिलेलंही असतं. म्हणजे आपण ते बघून आपल्याला कळू शकतं की हा डेक्स्ट्रो कंपाऊंड आहे किंवा हा लिओ कंपाऊंड आहे. आपल्याला शरीरामध्ये बऱ्याचशा गोष्टी ह्या लिओ आहेत आणि ह्या सगळ्या अभ्यासाचा एक मनोरंजक असा भाग आहे. आपल्याला खूप छोटी गोष्ट वाटते पण ती आपल्या आयुष्यामध्ये महत्वाची आहे, खूप मोठा डिफरन्स निर्माण करू शकते. जरी सगळं सिमिलर दिसतं तरी त्याच्यामध्ये खूप सारा डिफरन्स आहे. हा एक छोटासा विषय मला मनोरंजक वाटला, राजूनी लिहायला सांगितला आणि म्हणून मी तो माझा विषय नसताना वाचून समजून घेऊन त्यातला जेवढा मला अर्थ कळला तेवढा समजून घेऊन लिहिण्याचा प्रयत्न केला आणि आय थरली एन्जॉयड रायटिंग दॅट पर्टिक्युलर आर्टिकल. आय थिंक मी इथे थांबते कारण ह्याच्यामध्ये खूप बोलण्यासारखं आहे. खूप केमिस्ट्री, खूप फिजिक्स, खूप बायोलॉजी इन्वॉल्ड आहे पण ज्याचा इतका सखोल अभ्यास माझा नाही. मी तुम्हाला एक संकल्पना फक्त सांगितली की ही काय डावी आणि उजवी संकल्पना आहे. सो थँक यू व्हेरी मच, थँक्स अ लॉट फॉर गिविंग मी अपॉर्च्युनिटी. आइन्स्टाईन आणि ड्रायव्हरची गोष्ट भाषण झाली आणि एकदा आइन्स्टाईन बोलता बोलता ड्रायव्हरला म्हणणं फार अवघड असतं काम. ते काय अवघड आहे म्हणे, मी सुद्धा भाषण देऊ शकेन. आणि तसे केस बीस अमुक तमुक करून तो गेला आणि भाषण दिलं आणि आइन्स्टाईन बसला होता. पुढे प्रश्नोत्तर सुरू झाली म्हणले इतकी सोपे माझा ड्रायव्हर सुद्धा उत्तर. काही प्रश्न आहेत का? म्हणजे योग्य असत का? हो, आता जी औषधी बाजारात मिळतात ती त्याप्रमाणे बनवलेली आहे म्हणजे आपल्याला त्याची चिंता करण्याची गरज नाही. मला कुठलं डी चालत क्लिनिकल ट्रायल्स मध्ये क्लिनिकल ट्रायल्स घेतल्या जातात. आता सेट्रिझाइन जर घेतलं तर लिव्हर सेट्रिझाइन तुम्ही दोन्ही मिळतात बाजारात. लिव्हर सेट्रिझाइन जर तुम्ही बघाल तेवढाच डोस लहान असतो, 5 मिलीग्राम. आणि नेहमी आता कुठला भाग हा वापरात आणि उपयुक्त हे जेव्हा क्लिनिकल ट्रायल सुरुवातीला ते औषध जेव्हा बाजारात येतं त्या बाजारात येतानाच या टेस्ट केलेलं असतं कारण माहीत असतं केमिस्टना रसायनशास्त्र म्हणणं केमिस्ट म्हणजे आता ड्रग हे नाही विकणारे नाही तर ही लिव्हो किंवा डेक्स्ट्रो यातला कुठला उपयुक्त ठरणार. आणि त्याचे दुष्परिणाम जर नसले दुसऱ्या भागाचे तर मूळच पण मग अमाऊंट जास्त वापर. जसं आता मी सेट्रिझाईनचं उदाहरण दिलं, हा उदाहरण दिलं ते. पण सर हाच प्रॉब्लेम थॅलिडोमाइडचं जे आपण पहिलं उदाहरण बघितलं त्याच्यामध्ये हेच की त्या ती जर्मन कंपनी इट वॉज अ वेल नोन फार्मास्युटिकल कंपनी आणि त्यांनी बराच रिसर्च करूनच हा प्रॉडक्ट बाजारात आणला होता. पण अनफॉर्च्युनेटली त्याचं रेसिमिक मिक्सचर म्हणतात त्याला, म्हणजे डेक्स्ट्रो आणि लिओचं मिक्सचर असं होऊन ते प्रॉडक्ट बाजारात आलं आणि त्यातला एक भाग अत्यंत डेंजरस ठरला आणि एक भाग अत्यंत वाईट. आता शास्त्र पुढे गेलेलं आहे की आधीच ट्रायल घेतल्या जातात त्याच्यामुळे अशी घटना घडण्याची शक्यता कमी आहे. तेव्हा 7,000 बायकांना ही अशी अपंग मुलं झाली. मला मुख्य विषयामध्ये जो इंटरेस्ट निर्माण झाला त्याचं कारण
माझी एक मावस बहीण आहे आणि ती थायरॉइड बेबी आहे. ओके. आणि त्यावेळेला काहीच माहिती नव्हती की असं का झालं म्हणून. म्हणजे हे तुमचं वाचेपर्यंत माहिती नव्हतं मला की हे केवळ दोन वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यामध्ये रेणू असल्यामुळे शरीरावर हा परिणाम झाला आणि अर्थात त्याकडे ही कल्पनाच नव्हती कोणाला की अशा औषधाचा काही परिणाम होऊ शकेल. पण सर कसं आहे म्हणजे खरंच मला हे करा काय वेगवेगळ्या ट्रायल आहेत कारण डावी आणि उजवी रसायन असतात टेक्स्ट्रोनेजिन हे अराउंड 18 म्हणजे मी जो म्हटलं प्रकाश आणि जो पार्टिकल नेचर आणि वेव्ह नेचर वगैरे हे सगळं हे 1800 शतकाच्या सुरुवातीलाच म्हणजे त्याच्यामध्ये तेव्हा चार्टर्ड वरती काम झालेलं होतं आणि असं डाव उजवं असतं हे साधारण माहिती होतं पण तरी 1960 मध्ये ही घटना घडली. ही घटना 1960 त्याच्यापुढे 100-150 वर्षांनी घडली. शक्यता ही आहे की आता एल आणि डी जर वेगळं केलं असलं आणि विक्रीला येत आहे ते अपायकारक नसलेलं ती शक्यता आहे. कारण आता मानसी मॅडमनी जे शेवटी ज्या वेगवेगळ्या ज्या या सांगितल्या वेगवेगळ्या करण्याच्या क्रिया हा एक म्हणजे कॉलम मधून पास करून मग ठराविक पकडलं जातं वगैरे हा तर अशा अशा आता एक शक्यता आहे की आता हा कोणतरी फार्माकोलॉजिस्टलाच विचारलं पाहिजे ते सिंथेसाइज करणार की आता एल आणि डी वेगळं केलं जातं का तसं असलं तर प्रश्न नाही. मग जे एक अपायकारक जे होतं ते वेगळं केलं आणि जे अपायकारक नसलेलं उपयुक्त असलेलं आहे ते दिलं गेलं तर ती शक्यता निश्चितच आता कसं आहे जरासं तुम्ही आता क्लॉकवाईज आणि अँटीक्लॉकवाईज समोरून बघितलं तर क्लॉकवाईज मागच्या वरून अँटीक्लॉकवाईज म्हणजे एका प्रकाराला लिवो म्हटलं गेलंय एका प्रकाराला डेस्क्टो म्हटलं गेलंय मग लिवोला ज्या लिवो म्हटलं तर लिवोच म्हटलं गेलं पाहिजे मग परत डेस्क्टो म्हटलं की गोंधळ होईल. तर त्यात एक कुठलं शुगर मध्ये एक डेक्स्ट्रोज असतं कोण पहिल्या प्रकाश सगळ्या बाजूने आंदोलित होतोय आणि त्यातून त्या ठराविक पदार्थातून पाठवला गेला की फक्त एकच प्रतलात आणि मग आणखीन दुसऱ्या सोल्युशन म्हणून पाठवलं तो असा कळणार आहे बरोबर. तर ही तसं बघितलं तर ह्या दृष्टीने एका दृष्टीने दुय्यम गुणधर्म झाला की असं जे तू वर्णन हे जे केलंस त्याच्या दृष्टीने पण या बाबतीत हा एक मोठी महत्वाचा गुणधर्म झाला की हे झालं की तिकडे याचा अर्थ निश्चित की एक लिओ आहे आणि एक डेस्टो आहे शोधण्यासाठी तो एक मोठा महत्वाचा गुणधर्म ठरला. आपण म्हणतो की म्हणजे त्या रावण शान सिनेमा आता नेमकं काय ते माणसामध्ये काय कोणामध्ये तो उजवीकडचा असतो कोणाकडे डावीकडचा असतो आणि काही वेळा काही केसेस मला वाटतं हृदय सुद्धा उजवीकडे असल्याच्या केसेस काही अत्यंत हा अल्प प्रमाणात पण रोटेशन हृदयाची प्लेस हृदयाचं जे ओरिएंटेशन आहे ते लेफ्ट परमिटेड नॉर्मली जर तुमचा जीन्स मध्ये फरक असला तर होऊ शकेल. मला विषय समजायला कठीण गेला पण माहिती मिळवण्यासाठी खूप उत्सुकता पण जेवढीच जागी झाली असं वाटतंय. मला जेवढं कळलं त्याच्यातून एक प्रश्न मला पडला की मग आपण जेव्हा औषध देतो त्याच्यामध्ये साईड इफेक्ट असं काहीतरी गोष्ट अनुभवायला येते तर ती याच्याशी निगडीत आहे कधीतरी पण नॉट नेसेसरीली एव्हरी टाइम म्हणजे त्याच्याशी निगडीतच आहे असं नाही कारण साईड इफेक्ट हा एक वेगळाच इश्यू आहे. डेक्स्ट्रो आणि लिव्होमुळेच ते होतं असं नाही आणि आताचे जे फार्मास्युटिकल रिसर्च चालतो त्याच्यामध्ये डेक्स्ट्रो आणि लिव्हो उलट आणि सुलट असल्यामुळे साईड इफेक्ट होण्याची शक्यता फार कमी आहे कारण आता हे नोंद आता हे कळलेलं आहे की याच्यामुळे असं होऊ शकतं आणि त्याच्यामुळे फार प्रिकॉशन घेऊनच हे सगळे पर्सेंटेज केले जातात. त्याच्यामुळे साईड इफेक्ट हा वेगळ्या केमिकलचा आणखी वेगळा एक परिणाम आहे ज्याचा डेक्स्ट्रोलिव्होशी तसा संबंध फारसा डावोजो असेलच असं नाही. काही रसायनांमध्ये डावोजू असतं सर्वच प्रकारच्या औषधांमध्ये डावोजू असतं असं नाही. तुमचं नाव काय सांगाल तुम्हाला फार समजला नाही विषय हे प्रसाद चिन्ह म्हणजे तुम्ही यांचं थोडं वाचन आणखी करा. जसं आपण ब्लड बायोटामध्ये जे आपले मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात जे काही म्हणजे ह्युमन बॉडीला आपण म्हणतो की तयार मायक्रो ऑर्गॅनिझम
आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. तर तसे जर का मायक्रो ऑर्गॅनिझम इंट्रोड्यूस केले गेले आधी ते ड्रग घेण्याच्या आधी आणि ते मायक्रो ऑर्गॅनिझम विल डिसाइड म्हणजे डिसिजन मेकिंग लाईक डिसिजन मेकिंग बायोलॉजिकल बॉडीज ते जर का हार्मफुल असेल तर ते म्हणजे डायजेस्ट होणार नाही आणि ते बाहेर फेकायचा प्रयत्न करतील असं जर काही झालं तर होऊ शकेल. कारण मी मी ऑर्गॅनिक ऍग्रिकल्चर मध्ये काम करतो तर आम्ही 18 वर्षापासून जे काम करतोय तर मला असं अनुभवात आलेलं आहे की जे आपण म्हणतो किंवा केमिकल फर्टिलायझर जे टाकले जातात तर ते ज्या वेळेला आम्ही त्याच्यावर मायक्रो ऑर्गॅनिझम्स वापरतो आहोत म्हणजे आम्ही मायक्रो ऑर्गॅनिझम्स वरतीच फक्त शेती विकसित करू शकतो 100% पण तरी आम्ही शेतकऱ्यांच्या याच्यासाठी म्हणून त्यांना केमिकल अलाऊ करतो 10-20%. तर तिथे हार्मफुल केमिकल किंवा केमिकल रेसिड्यू येतच नाही त्या पिकामध्ये ज्या वेळेला आम्ही मायक्रो ऑर्गॅनिझम्सचा उपयोग करतो म्हणजे कुठेतरी ते त्याला स्क्रीन करतात ते जे रेसिड्यू आहेत किंवा जे काही हार्मफुल रेसिड्यू येऊ शकतात ते. तर म्हणून मला असं वाटतं पॉसिबल आहे म्हणजे आता मला याच्याविषयी फारशी कल्पना नाही पण बऱ्याच वेळा हे जे जैविक रेणू आहे म्हणजे आता आपण मग असे म्हणत असं एन्झाईमला तो अटॅच होतो आणि सेपरेट होतो तर अशा प्रकारचे जैविक रेणू वापरूनच याच्यावरती काही रेमेडी करता येईल का याच्याविषयी याच्यामध्ये पण झालेलं आहे याच्यावरती बरंच काम झालेलं आहे ना एन्झाईमचा नोंदी म्हणजे रादर आपण जे म्हणतो की सेपरेट सेपरेट कसे करता येतील म्हणजे आपल्याला पाहिजे उपयुक्त तेवढं कसं त्याला माहिती असेल पण हे आहे म्हणजे ह्याच्यावरती काम सगळं एवढं मला माहिती आणि त्याचे डिसिजन मेकिंग मायक्रो ऑर्गॅनिझम इंट्रोड्यूस केले गेले ते होऊ शकतं असं मला वाटतं. लुईस पॅश्चर ना जे एक्सपेरिमेंट केले लॅब मध्ये त्यातले जे पण क्रिस्टल्स होते ना ते कसे फिरवले ना किंवा कोणत्याही अँगलने बघितले तर ते एकसारखे नाही दिसत होते म्हणजे लेफ्ट अँड राईट तुम्ही म्हटलं नाही असं नव्हतं. आता त्याच्याकडे जे क्रिस्टल्स त्याचे तयार झाले त्यातले बरेचसे क्रिस्टल्स हे एका ठराविक आकाराचे होते आणि काहीच क्रिस्टल्स हे ज्या आकाराचा हा क्रिस्टल त्याच्या बरोबर उलट्या आकाराचे होते म्हणजे मी मगाशी म्हणत असं आपली प्रतिमा आरशात दिसते पण जर ती प्रतिमा म्हणजे आता हे दोन असे हात आहेत असे जर आपण जोडायचा प्रयत्न केला तर ते जुळतात म्हणजे एकसारखे असं वाटतं पण समजा हे आपण हात असे जुळले तर ते जुळणार नाहीत ना कारण हा वेगळा आहे हा वेगळा आहे. तशा प्रकारे त्याच्याकडे जे क्रिस्टल्स होते ते काही अशा प्रकारचे होते काही थोडेच अशा प्रकारचे होते आणि ते इक्वल अमाऊंटचे होते नाही हे जे होते दुसरा जो भाग होता तो खूप कमी होता एक भाग जास्त होता लेफ्टच्या किंवा राईटच्या आणि दुसरा कमी होता हा आणि म्हणून त्याने ते खूप जेव्हा निरीक्षण केलं त्याने जेव्हा लक्षात आलं मध्येच कुठेतरी एकदम एक उलटाच येतो आणि त्याच्या आधी मिशेरलिश नावाचा एक शास्त्रज्ञ होता त्याने ह्याच टार्टारेटच्या क्षारावरती काम केलं होतं त्याच्यावरती त्याने खूप सारा माहिती ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेली होती बुक्स मध्ये आणि त्याने कुठेही असं म्हटलं नव्हतं की असं डावं आणि उजवं असतं त्याच्या दृष्टीने डावच असतं सगळं एकाच प्रकारचे असंच त्याचं म्हणणं होतं. पण जेव्हा पाश्चरने काम केलं तेव्हा त्याला जेव्हा हा दुसरा दिसला वेगळा असलेला तेव्हा त्याला आश्चर्य वाटलं की असं कोणीच आधीच्या शास्त्रज्ञांनी म्हटलं नाही आणि हे कसं काय उलटं आहे याच्यामध्ये आणि मग त्याच्या असं लक्षात आलं की असं उलटं एकच मध्ये क्रिस्टल थोडेच क्रिस्टलचे उलटे बनत आहेत हे कधीतरी क्वचितच होतं म्हणजे त्या टार्टारेटच्या बाबतीत म्हणजे खूप काहीतरी टेम्परेचर प्रेशर अशा काहीतरी कंडिशन मध्येच ते होतं जनरली होत नाही त्याच्यामुळे तोपर्यंत ते लक्षातच आलं नव्हतं म्हणजे हे कदाचित हा एक ऍक्सिडेंटल हे होता की पाश्चरला जेव्हा तो कळला तेव्हा ऑटोमॅटिक त्याच्याकडनं अशा काही गोष्टी घडल्या की त्याच्यात ते उजवे पडतात नाहीतर ते इतक्या वर्षात कळलेलेच. आणि जसं तुम्ही म्हटला की ते कार्बनचं ऍटम होतं ना ते फिट होत होतं म्हणजे एका जागी थांबतं बॉडीमध्ये आणि केमिकल रिएक्शन होतं पण त्याच्या बाजूला ऍटम ते मधलं न्यूक्लियस असतं ना त्याच्या बाजूला प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स फिरत असतात ना तर मग त्या फिरत असतात तेव्हा ते एक वेळ सुद्धा अशी येऊ शकते ज्या ते दोन्ही सेम असू शकतात म्हणजे न्यूट्रॉन्स आणि प्रोटॉन्स फिरताना न्यूट्रॉन्स आणि प्रोटॉन्स फिरत नाही इलेक्ट्रॉन्स फिरतात न्यूक्लियसच्या बरोबर न्यूक्लियस म्हणजे प्रोटॉन्स
ऍटमच आहे, हा ऍटमच आहे, हा ऍटम आहे, हा एक ऍटम आहे, हा एक ऍटम आहे. पण ते त्याच्या भोवती फिरत असतात, ह्याच्या भोवती फिरत असतात. हे सगळ्यांच्या मिळून, सर्व मिळून जेव्हा मॉलिक्युल रेणू तयार होतो तेव्हा ते इलेक्ट्रॉन शेअर्ड असतात. सर्व इलेक्ट्रॉन्स नाही, काही इलेक्ट्रॉन एकमेकांच्या बरोबर भाग काही काळात. मग ते बाहेरचे फिरत असतात ना, ते एक सेल असं असतं. मग दुसरा सेल सुद्धा एक वेळ अशी येईल की ते फिरताना दोन्ही सेम असणार, असं सुद्धा होऊ शकतं. मला कळलं नाही म्हणजे काय म्हणायचं तिला. काय अणूच्या आतल्या गोष्टी आणि बाहेरच आहे तो एक अणू आणि रेणू एकत्र झालेले त्याचं. त्यामुळे इथे प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉनचा काही तसा संबंध नाही. एक वेळ अशी सुद्धा येऊ शकते की त्यात एक कार्बन ऍटम आहे, त्याच्या बाजूला एक ट्रायंगल सर्कल आणि स्क्वेअर जसं तुम्ही दाखवलं ना, फक्त मी पटकन सांगते तुला, कारण तुला आता मला एवढा वेळ नाही तुला एक्सप्लेन करणं एवढा, पण मला वेळ आहे. पण तुला आपल्या इथे बाहेर पडावं लागेल या हॉल मधलं. हा ह्याच्याबद्दल तू बोलतोस ना, एक तर पहिली गोष्ट म्हणजे चौकोन ट्रायंगल हे असं काही नसतं. आधी पहिला मी दाखवण्यासाठी केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तू म्हणतोस की ह्याच्याच सारखं दुसरं कसं असणार असं तुला म्हणायचंय ना, पण ह्याच्यामध्ये तसाच जरी दुसरा असला हा दुसरा तसाच आहे, सारखाच आहे ना. म्हणजे हा जर समोरासमोर जर तू आरशात धरलास तर हे सारखंच दिसणार आहे. पण हा जेव्हा ह्याच्यावरती आपण मॅच करायला जाऊ, म्हणजे हा जेव्हा ह्याच्यावरती मॅच होईल आरशामध्ये प्रतिमा जेव्हा आपण मॅच करायला जातो तेव्हा ती होणार नाही ना. म्हणजे ही जेव्हा अशी आपण सुप्रिम्पोज करू समोरासमोर नाही, जेव्हा आपण आरशा म्हणजे मग अशी तुला म्हटलं तसे हा तसे आहेत असे जेव्हा आपण जुळवू, म्हणजे आरसा आणि आपली प्रतिमा आपण समोरासमोर जुळवू तेव्हा ती जुळेल. पण आपण अशी जुळवायची प्रयत्न केले तर ती जुळणारच नाही ना. डावी बाजू डावीकडे उजवी उजवीकडेच राहणार ना. तसं तिथे होतं, ते जे काही रंगीत दाखवलेले आहेत ना ते वेगवेगळे गट आहेत, कार्बनला जोडले गेलेले वेगवेगळे गट आहेत. ते असे सॅम्पलसाठी असे दिले आहेत हा, त्याच्यामुळे ते आरसा आरशामध्ये प्रतिमा तशीच दिसेल, पण जेव्हा जुळवण्याचा प्रयत्न करू तेव्हा ते वेगवेगळेच मॉलिक्युल असतात. मॅम मी ऍक्च्युली आतापासूनच वाचायचं सुरू केलंय याच्याबद्दल. व्हेरी गुड, तू आणखी वाच. आतापासूनच वाचायचं सुरू केलंय ऍटम्स बद्दल. मी नाही रे, चुकायचा काही प्रश्न नाही. आणि तू विचारलास यायचं मला खूप कौतुक वाटत. एक शेवटचा प्रश्न की तुम्हाला जर हे अख्खं प्रेझेंटेशन दोन वाक्यात सांगायचं असेल तर डावे आणि उजवे ह्याचं दोन वाक्यात कसं एक्सप्लेनेशन द्या. तुला काय कळलं दोन वाक्यात तू सांग, म्हणजे मग मी एक्सप्लेनेशन दे. मला असं सांगायचं की एकाच वाक्यात सांगते, दोन वाक्य पण नको. सिमिलॅरिटी दॅट मेक्स द डिफरन्स, देर इज अ सिमिलॅरिटी बट देर इज अ डिफरन्स अँड विच मेक्स ह्युज डिफरन्स टू ऑल द ऍक्टिव्हिटीज अनाउन्स. अरे तुला अजून काहीतरी विचारायचंय काय? सिमिलॅरिटी दॅट मेक्स डिफरन्स, पण तिकडे सिमिलॅरिटी असतो तिकडे डिफरन्स असतोच. नेसेसरी नाही पण फिजिकली सिमिलॅरिटी मध्ये पण डिफरन्स असतो, म्हणजे नेहमीच असतं. जसं की ट्विन्स मध्ये जीन्स डिफरंट असतात तसे तुम्हाला म्हणायचं एक्झाम्पल. पण ते वेगवेगळे आहेत ना, ट्विन्स जरी कितीतरी एकसारख्या गोष्टी असतात तरी काही गोष्टी वेगळ्या पण असतात ना. सिमिलॅरिटी असणे फरकही असतो. सिमिलर आणि सेम याच्यात फरक आहे. सिमिलर म्हणजे थोडा फरक आणि सेम म्हणजे तोच. माझं नाव पृथ्वी अक्षय तांबेवाल, मी सहावीत शिकतो. मी न्यू पनवेल खांदा कॉलनी मध्ये राहतो आणि माझ्या शाळेचं नाव आहे सेंट जोसेफ हायस्कूल. पृथ्वी काय तू सहावीत? पुढे ये आणि
दरवर्षी जागतिक पातळीवर होणाऱ्या ऑलिम्पियाड मध्ये त्यातले विद्यार्थी भाग घेत असतात. हा विद्यार्थी तिथपर्यंत पोहोचेल अशी आपल्याला खात्री आणि आपल्याला शुभेच्छा आहे. तर या ऑलिम्पियाड विषयीच होमे बाबा केंद्राचे प्रोफेसर विजय सिंग 21 सप्टेंबरला दुपारी 3 वाजता याच सभागृहात, कदाचित त्याच्या शेजारच्या सभागृहात, कारण विद्यार्थी मोठ्या संख्येने त्याला येणार आहेत म्हणून वेळ आपण दुपारची निवडलेली आहे. तर विद्यार्थी आणि अर्थातच आपल्या सगळ्यांना मनपूर्वक आमचं सगळ्यांचं निमंत्रण आहे. माणसीताईंनी इतक्या छान पद्धतीने आणि मध्ये मध्ये अगदी कौतुक पासून विद्या बालन पर्यंतचे अनेक फोटो वापरल्यामुळे विषय समजायला जरी आवड केला तरी पाहायला बरा वाटला अशा रीतीनं तो विषय आपण पाहू शकलो किंवा, कारण आमच्या या बालमित्राने काही प्रश्न विचारत असते तर आमच्या उपस्थितांच्या सगळ्यांच्या इमरतीचाच मुद्दा होता की हा विषय कसा समजावून घ्यावा. पण तो समजू शकलो आणि मला असं वाटलं की अशी थोडीशी त्याच्याशी झगडपगड करतच काही विज्ञान आपल्याला पोहोचू शकलं तर ते पोहोचावं म्हणूनच अर्थात विज्ञान गंगेचा प्रयत्न आहे. याला जितकी पुण्याची आंघोळ शक्य आहे तेवढी त्यांनी करत जाऊ. पुढच्या वेळी 21 सप्टेंबर 3 वाजता. धन्यवाद सर्वांना.